मात्र प्रकाश आंबेडकर बोलत आहेत, थेट जाऊयात या पत्रकार परिषदेत. रस्त्यात भेटले म्हटलं काय झालं रामे, आजूबाजूला बघितलं साईडला पंतप्रधान नाहीये. म्हटलं का, तो म्हटला बाथरूमला गेला तरी कोण आहे, झोपायला गेलो तरी कोण आहे. तो म्हटलं हे कैदी पण कधी मी बघितलं नाही, मंत्री पत्नी असणारा असून हे जाणवले सुद्धा कैदीत राहण्यापेक्षा स्वातंत्र्य स्वीकारला आणि मोदीच्या कैदीतून असताना बाहेर. मोदीला आम्ही असणारा सांगतो, आम्ही तुझे कैदी होणार नाही ते लक्षात घ्या, आम्ही तुला कैदी केलंय. मित्रो, मोदीजी स्टाईल थोडीशी चोरतो. केलं पाहिजे. मोदी असताना, मुख्यमंत्री असताना कोणाचा खून झाला आपल्याला माहित आहे? कोणाचा खून झाला आपल्याला माहित आहे का? हरेन पंड्याचा खून झाला. हरेन पंड्या कोण होता माहिती आहे का? माहिती आहे का? नाही. नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळामध्ये गृहमंत्री होता गुजरातमध्ये 2001-2002 मध्ये त्याचं मरण झालं. गाडीमध्ये बसलेला असताना मर्डर झाला म्हणून सांगितलं. गोळी जी आहे त्याच्या पृष्ठभागाला लागली म्हणून सांगण्यात. त्या गाडीच्या टपाला आणि खालच्या पत्र्याला कुठंही होल सापडला नाही एवढं लक्षात. म्हणून म्हटलं आमच्या नादी लागू नको. जो आरोपी आहे त्या आरोपीला महाराष्ट्र शास्त्राला पकडण्याचे आदेश द्या. आड येणार असाल, आड येणार असाल, ती गेलेली मुर्गी मस्तातून सुद्धा बाहेर काढू शकतो एवढं लक्षात घ्या. मसन जोगी हे माझ्या बरोबरच आहेत. त्या मसन जागरूक कसं करायचं ह्याची मला कला माहिती आहे. त्या ही नेलेली भूत मसन जोगीच्या हातात दिली की बोलायला लागतात. नरेंद्र मोदी ही भूत जर बोलायची नसतील, ही भूत जर बोलायची नसतील तर मुखाट्याने भिडेला अरेस्ट करा. नाही तर ही गेलेली मुर्गी बोलायला लागतील हे लक्षात. आणि म्हणून मित्रो, त्या आपला हा असताना जो लढा आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं की जिथे तुम्हाला मारण्याची धमकी येते त्याच्या विरोधात कारवाई केल्या जात नाही. 3 महिने झाले तरी कारवाई होत नाही. आज त्यांनी सांगितलं की माझ्या विरोधात मारणाऱ्याच्या कारवाई सुरुवात करा. तसंच भिडेच्या विरोधात सुद्धा कारवाई सुरुवात करतील ही अपेक्षा मी मुख्यमंत्र्यांकडून ठेवतो. त्यांनी जर केली नाही तर आम्ही पुन्हा विधानसभेला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात.
लोकशाही आहे लोकशाही नाही. लोकशाहीला आम्ही असा जागा ठेवणार नाही. पुढच्या वेळेस येताना आपल्याला 10-10 दिवसाच्या भाकऱ्या बांधून घेऊन जायचं. कारण मी ठरवलंय की माझं स्वातंत्र्य हे अबाधित राहील. मी ठरवलेलं आहे. तुम्ही ठरवले का? हे आपल्याला कैदी करायला निघाले. हे कैदी करायला निघालेले आहेत. यांना आपण दाखवून दिलं पाहिजे की आम्ही तुम्हाला कैदी केल्याशिवाय राहणार नाही ही आमची असणारी संकल्पना आहे. या जसं मानतो मी असं मानतो. आजच्या या जनसमुदायाने अलुतेदार बलुतेदाराच्या जनसमुहाने शास्त्राने जे शिकायचं ते शिकलं असेल असं मी समजतो. शिकलं नसेल तर पुन्हा त्यांना शिकवायला आपण येऊ. पुन्हा आपण त्यांना शिकवायला येऊ. पण त्यावेळेस आम्ही नुसतं शिकवायला येणार नाही तर त्यावेळेस तुम्ही आदेश अटक करण्याचे दिले देत नाही. तोपर्यंत आमचा शिक्षणाचा धडा हा चालूच राहील हे सरकारने लक्षात घेतलं. लढा हा मोठा आहे. आपण दर दिवशी वर्तमानपत्रामध्ये वाचतो की आपली जी काय माहिती घेतल्या जात ती काय सुरक्षित पण बँकेचं खातं काढायचं असेल तर आधार कार्ड, इन्कम टॅक्स भरायचं असेल तर आधार कार्ड, तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर आधार कार्ड. फोनवाले आता असताना फोन एंगेज लागला की त्यांचे आधार कार्डची ट्यून चालू होते. तुमचा फोन बंद होईल. मोदीच्या सरकारला आम्ही असताना विचारतो हे बाबा आधार कार्डातून माहिती आम्हाला कशाला पाहिजे. ही माहिती कशाला पाहिजे? मोदीना या देशातल्या 50% लोकांना ब्लॅकमेल करायचं. अमित शहा कोण आहे? काय म्हणते आपल्या स्वतःला? देशभक्त म्हणते, संस्कृतीचे रक्षण करते म्हणते. आणि त्याच पक्षाचा असा अध्यक्ष कोण? जोरात मला ऐकायला कमी येत आहे. समजत नाही का? हे खून पचवण्यासाठी इथे किती खून केले जात आहेत या उघड्या डोळ्याने आपण बघणार आहात का? आणि उद्याचा असणारा हा जो आधार आहे या आधाराने तुमचा गळा कापला जाणार आहे हे लक्षात घ्या. आधार म्हणजे लायसन्स टू किल. आधार म्हणजे मराठीत का म्हणतात मारायचा परवाना? जोरात बोला. गावागावामध्ये आपण जाऊन सांगितलं पाहिजे आधार म्हणजे मारण्याचा परवाना. काका आधार मधून तुमची डायबिटीस आहे किती कळली? तुमचं बीपी किती आहे ते कळलं? हे तुम्हाला किती त्रास दिला की तुमचा बीपी शूट होतो? 300-350 वरती गेला की लस तुटली की मिळाला? आता माझा आजार माझ्यापर्यंत राहिला पाहिजे की तुम्हाला मिळाला पाहिजे?
अरे आधाराचे ज्याला पैसे पाहिजे त्याला द्या, पण त्या आधाराचे पैसे देत असताना तो किती दिवस जगेल याची कशाला माहिती देत आहे? आधार देताना सुद्धा त्याचा आधार किती दिवसामधला काढून घ्यायचा याच सुद्धा गणित मांडणारा कोण? मोदी सरकार. आणि जो आपल्याला उद्या मारणार आहे त्याला सत्तेवरती बसवायचं का? हा विचार बघा. 100%. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.